नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश आणि मी तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी इंग्लिश या चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओ सोबत. जो आजचा व्हिडिओ हा हाऊ मेनी आणि हाऊ मच कसं वापरलं जातं, कशात ते वापरून आपण प्रश्न बनवतो हे पाहणार आहोत. 5 ते 6 मिनिटांमध्ये तुमचं हाऊ मेनी आणि हाऊ मचचा कॉन्सेप्ट पूर्ण क्लिअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून पण तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉन, ऑब्व्हियसली बेल आयकॉन दाबणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपले नवीन व्हिडिओ येतील त्यावेळेस तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. सो आता बघूयात आपण हाऊ मेनी आणि हाऊ मच एकदम लवकरात लवकर पाहण्याचा प्रयत्न करूयात, पण कॉन्सेप्ट क्लिअर करू. ओके. सो हाऊ मेनी आणि हाऊ मचचा अर्थ हा किती होतो, किती. दोन्हींचा अर्थ सेम आहे, फक्त वापरण्याची पद्धत ही वेगवेगळी. आता हाऊ मेनी, मेनी आणि मच हे पहिले समजणं गरजेचं आहे. मेनी आपण काउंटेबल गोष्टी ज्या वेळेस असतात, मोजता येणारे. कुठली गोष्ट, आता बाबा पुस्तकं पडलेली आहेत तुमच्या समोर, तुम्ही मोजू शकता की 10 पुस्तकं पडली, 5 पुस्तकं पडलेली आहेत, व्हॉट एव्हर नंबर इट इज. ओके, बट तुम्ही मोजू शकता, यू कॅन काउंट इट. बट हाऊ मच, मच मध्ये तुम्ही मोजू शकत नाही ती गोष्ट. लेट्स टेक एन एक्झाम्पल की बाबा ऑइल आहे, बाबा तेल आहे. तेल तुम्ही कसं मोजता? लिटर वगैरे मध्ये मोजू शकता, पण असं मोजू शकता का 1 तेल, 2 तेल, 3 तेल? नाही. कापूस झालं, देर आर मल्टिपल, देर आर मेनी मोर थिंग्स ओव्हर देअर. ओके, खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपण मोजू शकत नाही, त्यासाठी आपण मच वापरतो. आता हे मेनी आणि मच वापरून आपल्याला प्रश्न बनवायचा आहे, हाऊ मेनी आणि हाऊ मच किती. ओके. सो आता बघूया आपण पहिलं हाऊ मेनी पाहूयात. ओके, सो 2 पार्टिशन करतो मी. ओके, इकडचा पार्ट आपला मेनी, हाऊ मेनी साठी आणि इकडचा हाऊ मच साठी. सो एवढे डोक्यात ठेवा की हाऊ मेनी साठी टू बी ची रूप आपल्याला वापरायच्यात. आर, वर, विल बी, कारण इथं अनेक वचने असणार आहेत. पुस्तकं 2, 3, 4 एक पेक्षा जास्त पुस्तकं असणार आहेत, किंवा जी पण गोष्ट असेल ती. आणि मच मध्ये आपल्याला सिंग्युलर जे पण टू बी ची रूप आहेत ती घेणार आहोत. इज, वॉज, विल बी. इज प्रेझेंट साठी, वॉज हे पास्ट साठी आणि विल बी हे फ्युचर साठी. तसंच आर हे प्रेझेंट साठी, वर हे पास्ट साठी आणि विल बी हे फ्युचर साठी. आता हे वापरून आता आपण आपले सेंटेन्सेस बनवूयात. त्या बागेत किती मुले आहेत? मुले आपण मोजू शकतो, बागेत येत आणि मोजू शकतो, ऑब्विस गोष्ट आहे. त्यामुळे आपण हे पहिलं डोक्यात ठेवायचं, बा मोजू शकतो का? हा, मोजू शकतो. मग घेतलं हाऊ मेनी. हे झालं पहिलं क्लिअर. दुसरी गोष्ट बघायची की बाबा कोण मुले. मुलेसाठी काय शब्द आहे? बॉईज. आता आपल्याला वापरायचं टू बी चं रूप. हे पहिलं झालं. पहिले तर हाऊ मेनी झालं, पण वाक्यात हे पहिलं. दुसरं आता आपल्याला टू बी चं रूप वापरायचं. ते कशावरनं ठरणार? शेवटवरनं. आहेत, आहेत म्हणजे वर्तमान. वर्तमानसाठी आहे आर. आर. आता त्या बागेत, बागेच्या आत, आत साठी इन, आणि गार्डन, बागेसाठी गार्डन, इन दी गार्डन. राईट. हाऊ मेनी बॉईज आर इन दी गार्डन. झालं पहिलं वाक्य. आता हाऊ मेनीचं दुसरं वाक्य बघूया. त्या झाडाखाली किती लोक आहेत? किती लोक आहेत? लोक आपण मोजू शकतो, बाबा 10 लोक आहेत, 20 लोक आहेत. राईट. त्यामुळे हाऊ मेनीने आपली सुरुवात होणार. हे झालं फिक्स. हाऊ मेनी घ्या लिहून. हाऊ मेनी. आता लोकांबद्दल बोलतोय. लोकला आपण काय म्हणतो? हे झालं आपलं पहिलं. आता पीपल. हाऊ मेनी पीपल. आता काळ, टू बी चं रूप वापरायचं. ते कशावरून ठरतं? काळावरनं. काळ कशावरून ठरतो? शेवट. आहेत म्हणलं तरी इथं पण आपलं आहे प्रेझेंट, म्हणल्यावर आर येणार. आर. ओके. आणि तिसरं जे आहे ते हे, त्या झाडाखाली, खाली, अंडर, आणि झाड, अंडर दी ट्री. काय प्रश्न झाला? हाऊ मेनी पीपल आर अंडर दी ट्री. त्या झाडाखाली किती लोक आहेत? तिसरं पाहूयात लगेच आपण. भारतामध्ये किती राज्य आहेत? ओके, भारतामध्ये किती राज्य आपण मोजू शकतो. राईट, मोजू शकतो. इट्स काउंटेबल. सो त्यासाठी बघा, आता पहिलं मोजू शकतो म्हणल्यावर आपण काय घेणार इथं? डायरेक्ट हाऊ मेनी. आता कशाबद्दल बोलतोय आपण? राज्याला आपण काय म्हणतो? स्टेट्स. एक स्टेटला स्टेट, म्हणजे एक राज्याला स्टेट, जास्त असतील तर स्टेट्स. हाऊ मेनी स्टेट्स. आता टू बी चं रूप वापरायचं, ते आपण याच्यावरनं ठरवतो. राईट. 1 नंबर, 2 नंबर. आहेत म्हणलं तरी वर्तमान. हे कसं येतं वगैरे आपले ऑलरेडी व्हिडिओ झालेले, तुम्ही पाहू शकता. आपल्या चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ आहेत. मी इव्हन डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये पण टाकतो.
आहेत साठी आपलं वर्ब आहे आर. आर. आणि तिसरं काय, भारतामध्ये, भारताच्या आत म्हणजे भारतामध्ये, इन दी इंडिया. मध्ये साठी इन आणि दी इंडिया. हाऊ मेनी स्टेट्स आर इन दी इंडिया. ओके, ऍज सिंपल इज दॅट. एकदम सोपं होतं. आता आपण हाऊ मचचं पाहूया. ओके, हाऊ मच मध्ये सगळी जी पण टू बी ची रूप आहेत ती सिंग्युलर आहेत, लक्षात ठेवा. सो त्या दुकानात किती सोने होते. ओके, पाहूयात आता. सेम सोने मोजता येतं का आपल्याला, असं काउंट करता येतं का, एक सोनं दोन सोनं, नाही. ग्रॅम मध्ये मोजतो आपण किंवा तोळ्यामध्ये मोजतो. त्यामुळे आपण इथं घेणार सुरुवात हाऊ मच. हाऊ मच. ओके, आता कशाबद्दल बोलतोय, सोने. सोन्याला काय म्हणतो आपण, गोल्ड. गोल्ड. आता टू बी चं रूप वापरायचं, ते ठरतं आपल्या शेवट वर्ण. शेवट होते, पास्ट. पास्ट साठी काय, वॉज. वॉज त्या दुकानात. तिसरं, दुकानाच्या आत. आत साठी आहे इन, आणि दुकानासाठी काय म्हणतो, शॉप. इन दी शॉप. हाऊ मच गोल्ड वॉज इन दी शॉप. झाला सिंपल, प्रश्न तयार आपला. आता पुढचं वाक्य पाहूयात अजून. त्यांच्या घरात किती साखर आहे. साखर आपण 1 2 3 असं मोजत नाही. ऑब्विसली आपल्याला किलो लागतं किंवा अर्धा किलो 1 किलो असं बोलतो आपण, किलो मध्ये मोजतो, राईट. त्यामुळे आपण घेणार येतं हाऊ मच. हाऊ मच. ओके, आता कशाबद्दल बोलतोय, साखर. साखरेला काय म्हणतो आपण, शुगर. घ्या इथं शुगर. आता आपल्याला टू बी चं रूप वापरायचं, ते आपण ठरवतो शेवट वर्ण. आहे. आहे म्हणजे प्रेझेंट साठी इज. हाऊ मच शुगर इज त्यांच्या घरात. आता त्यांच्या घरात, त्यांच्यासाठी शब्द आहे देअर. इज घरात. आत. आत साठी इन. देअर. आता त्यांच्यासाठी देअर हाऊस किंवा होम. इन देअर होम. हाऊ मच शुगर इज इन देअर होम. त्यांच्या घरात किती साखर आहे. तसंच तिसरं पण पाहूयात आता. त्यांच्या घरात किती लोणी आहे. लोणी पण आपण मोजू शकत नाही, ते आपल्याला आपल्या काय तर लाईक ग्रॅम वगैरे मध्ये मोजू शकतो किंवा लिटर मध्ये मोजू शकतो, जर लिक्विड मध्ये असेल तर, राईट. त्यामुळे आपण इथं सुरुवात करणार हाऊ हाऊ मच ने. हाऊ मच. त्या घरात किती लोणी आहे. आता कशाबद्दल बोलतोय, लोणी. लोणीला काय म्हणतात इंग्रजीमध्ये, बटर. बटर. हाऊ मच बटर. आता काळ कशावर ठरतो, शेवट. आहे. आहे म्हणजे इज. इज. आता राहिलेला पार्ट हा 3 नंबरचा. त्यांच्या घरात. घरात आत आहे. परत इन. त्यांच्या. त्यांच्यासाठी शब्द आहे देअर. हे देअर कसं आलं कळून घ्यायचं असेल तर आपला ऑलरेडी व्हिडिओ आलेला आहे, त्याच्यावर टाकलेला आहे मी, तुम्ही तो पाहू शकता. देअर होम. घरासाठी होम. सो हाऊ मच बटर इज इन देअर होम किंवा इज इन देअर हाऊस. ओके, ऍज सिंपल इज दॅट. एवढ्या सोप्या पद्धतीने आपल्याला हाऊ मेनी आणि हाऊ मच वापरायचं आहे. 2 गोष्टी लक्षात ठेवायचं, काउंटेबल, अनकाउंटेबल. मोजता येणार, न मोजता येणार, आणि त्याच्या अकॉर्डिंग जे मोजता येतं तिथं आपण एक अनेक वचनी जे पण आपली टू बी ची रूप आहेत, आर, वर, विल बी, ती वापरतो. आणि जिथं मोजता येत नाही तिथं आपण सिंगल कन्सिडर करतो आणि आपण तिथं इज, वॉज, विल बी वापरतो. सोपं आहे. हे तुमच्यासाठी, हा तुमच्यासाठी होमवर्क असणार आहे. कमेंट सेक्शन मध्ये याचं मला तुम्ही उत्तर सांगा की काय असेल. आकाशात किती तारे आहेत इंग्रजीमध्ये काय त्याचं ट्रान्सलेट होईल, टाका. मी नक्कीच तुम्हाला कमेंट करेन की बाबा वेदर इट इज करेक्ट ऑर रॉंग. ओके, आय डेफिनेटली लेट यू नो. कुठं चुकलं ते पण सांगेल. नो नीड टू वरी. ओके, तुम्ही जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढं परफेक्ट होऊन जाल. सो एवढंच होतं आजच्या व्हिडिओसाठी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद. असंच व्हिडिओला आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. थँक्यू सो मच. हॅव अ गुड टाइम अहेड. कीप स्टडींग. बाय.